काय आणि कसले होत रे, दिवाळीची सुट्टी लागली थंय तसा असे झाले कसे खेळपा वयतलो हांव. अरे बेजार येयलो, असले बरे जातले गार्डना वचून. किती करे काम ना पैसो ना, किती तरी चितू पडले दिवाळी येयला. एक बिझनेस ओपन केल्यार काय आयडिया देखून येना मरे तकलेन. चित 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 बाबा, पैसे जाय पैसे. हा बरे जातले. आता मोबायलाचेर चोयतलो हांव यूट्यूब हाव टू मेक मनी. अरे रे रे ओ या सारखे बेस्ट. चल याच्याकडून डोनेशन मागया. हो मागा शुअर पैसे दिलो कित्याक हो माझी प्रॉब्लेम समजतलो. होय नरकासूर करता हांव करतलो. कोण रे ते हांव तू म्हणल्यार ना एक मातशें नरकासूर डोनेशना लागून येयलो. कोणाच्या, तुझ्या की माझ्या? जोक बरं मारता, मजाच मजा. पण या नरकासुराक डोनेशन कोण दिता? ते पयलीं तुमी हे नाका. हा पळय कामाक बी वयता परवरी, नरकासूर बी करता, आकाश दिवो बी करता, म्हाका कोणूच डोनेशन दिना. काम करून नरकासूर करतात. हा ते डोनेशन बी तशें ना. डोनेशन तुवें म्हाका दिवपाक. एनबी चेड्डी घातल्या, एनबी चेड्डी घातली, तुवें बान्यान घातला, एनबी बान्यान. मासे थोडे कितें मेळ्ळे जाय, 500 नाल्यार 1000. 500 जाय तुका? होय 500. म्हाका सांग हो उलिया कसो दिसता? काका एकदम गोविंदाच. मातशी ते हाड काढले न्हू, कोण म्हणपा ना की तू गोविंदा दिसना म्हणून. सगळे गोविंदा. हे दियानी हांगा यो राजिता, एका डोनेशन दिवया. चप्पल कित्याक? ना डोनेशन बरें दिता मग. Meanwhile. अरे मार अरे मार रे. अरे ओ चिल्लर पार्टी किती झाला रे? ओ चिल्लर पार्टी कोणा म्हणतो? वाडायला छोटा डो. तू दोन आव तीन. रे पचकाय ना काय एक मारला जमीन दाखिसलो. अरे ना रे बेजा जाय बस टाकलो पाऊस तुझं माफ कर रे माका मरे एक काम असलेले. म्हणजे एक काम करतात तुम्ही की रे कोणा सुपारी दिला ना रे 5 सुपारी भेटणार आहे. अरे ते रे ये 50 तोला असल्याने ना नरकासूर डोनेशन. नरकासूर खूप पैसे झाले. होय कितला दिसला आमका? ओह नो 15 रुपये का 15 रुपये? 15 रुपया. आपण 25% जाय, 25 50% जाय. 50% चे पाहू. बरे मुको 1000 इले 400 तुमचे. 400 हा चला असं ते येता रे. या नरकासूर डोनेशन. अरे पैसे गावतले या डोनेशन रे बा. डोनेशन? होय कसलं डोनेशन रे? नरकासूर बसा रे अंगरचं. चला किती रे बा, तू ओळख घर बांधला म्हणजे इथं वाटलं घर. इथं आमच्या मेहनतीने आम्ही बांधला. तुमचं ऐकू कोणाक रे, आम्ही सगळे ऐकू मरे. चल नाले आपल्यातलं पा पेटेक टॉमी. ओ बाबू हे बाबा रागा रे बाबा. अरे वसा रे अंगासल्यान. मम्मी ना रे मम्मी बेजार आहे ना रे. मला असे किती ना रे एक काम आलोले नरकासूर डोनेशन झाले रे. हा नरकासूर डोनेशन. होय तिथं कितले? 100 होय 500 देता मरे. 500. ओके बरं दी मारे बाबा दिता. होय आपण एक कंडिशन असेल. कंडिशनर काय नेलो मरे सोकाणी कंडिशनर. अरे बाबा कंडिशन म्हटलं एक काम असा. काम असं
कसले काम? माझ्या अंगणात खेळून पडटले. खेळ पडटले आणि पैसे मिळतले. मजा बरे मजा. ओके ओके. A few moments later. खेळ्या बरे. तुमका किती सांगता तुम्ही रागार जाऊ नका. नाही रे बाबा किती झाले? माझे फ्रेंड ना म्हणून तुमच्याकडे खेळून सुटता. तुम्ही मग लूज मोशन केले. अरे लूज मोशन नव्हते ते इमोशन. होय तेच. तू बेजार जाय ना का रड ना का. आम्ही असा तुका आम्ही तुझे रिअल फ्रेंड्स. तुका केना जाय ते ना आमका अपाय पैसे दिल्यावर करू आम्ही तुझ्या वांगडा खेळटाले. आम्ही रिअल फ्रेंड्स. होय होय पैसे लागून खेळणं आम्ही पण पैसे देतो. ओके घरच्यानी तू जाव. होय होय आता जावा. 20 minutes later. ही गेम खूप झाली बेजार येईल. दुसरी खेळूया. हे पुरं बाबा. आता दुसरी सांग किती खेळपाते. आता चूड कोणाक पावर असा ती पोळ्या. पावर होय पावर कोणाला 6 ओके सांग गेम किती खेळया. अरे काय ना रे माका अंगासून थंय कोण उकलून उरता तो जिंकलो. इतलेच मरे उगू नव्हता. या हा मोबाईल मरे. ओके हा मोबाईलसून एक व्हिडिओ काढ. अरे व्हिडिओ किती आहे ना व्हॉट्सअपवर मग स्टेटस काढ. स्टेटस असं तिथून फेमस ओके या हा किती खाता रे तू. अरे कोण रे तुम्ही? आणि माझ्या चॅनल कोण वाटता तुम्ही? अरे नो तू कोण रे? ओह नो तू कपडे मी काढून किने रे? आधी त्याने सांगलं आंटी खेळताले मी फ्रेंड. अरे किती सांगत मरे खेळताले मरे आम्ही. अरे आणि तू किने रे? आमचं किने व्हिडिओ काढता तू? तुम्ही खयचं लेणी आली आहे? तू खयचं लेणी खेळताले मरे आम्ही किती करता रे. सांग आम्ही सांगतो नाही. सांग तिघून बसा कोण माझा कोण राव पोलिसांना नाका पोलीस खूप मारतात. पोलीस नका आणि आम्ही किती करतले? आम्ही किती करतले. राव तर कातर हाडटा इथे झाडा कापा. ए किती ते उद्या काढलाय आम्ही यांचं इथे बालद्याने घाल हाडून. ए तू घालले होय झाडांक किती उद्या घालता रे. झाडांक उद्गम नाही घाल पहिले असे घाल. ए इथे कातर हाडले मी तरी कातोर किती कापरे इथे ही कापी सर ए गिट्टी आण रे. ए गिट्टी सारखे करते. ए बारकेल्या सारखी झाली तुझी झाली मारू झाली ती आई जणांचा पटला आता बिझनेस टाकवायची आहे आता. ए आण रे बारकेल्या सरळ तो होतोय साईडी इथे धूम अशी आई जणांचा. झाड घालून झालं मग गेला जाता गेल्या जाता डोळे पुढच्या पुढच मागच्या सडसडीत आहे इथे दुसरी ॲड्रेस आणि त्याच्याकडे. A few moments later. आंटी झाले चला आता चलंग लागा चला. डोनेशन डोनेशन ना तुमचा गाणं सगळं काय लाटा धरून मारता धरून. चल दुसरे फोटो येशात जरा पोया आता व्हिडिओ दोरता तुमचं सेव्ह करू. कोणाची आयडी असली रे अंगा उपाधी आणि तू थोडा आवाज नका. चला पहिली गेले रे बाबू ते गेले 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 रे बाबू. आई साईचा राहलो बरे झाले अंग सारखे लो झाले. व्हेरी गुड हा बाबू काम सगळे जाण पडले. आणि आता मरे असेच भुरगे येतले कळे. आता फक्त टॉयलेट उरला आणि घराचो गैरा उरला कळे करपाचो. मागीर सगळे काम झाले. आता यांच्यानी सगळे हांगा केले गार्डनाचे. व्हेरी गुड. चल आता तुका एक बांगडो. किती रे अरे बारीक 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 ना आयो पण उद्या तुझे काय ना तुझे पैसे ना काय ना काय उद्या नका ना काय काय ना
नाही सोड आमका 50-50 रे गावातले. होय. आम्ही कोण सोदे रे दुसरं माहिती आहे का? आम्ही आता मला पण मला गावामध्ये सांगता. अरे ना रे तसंच पडबा शपथ तुका माझ्यावर विश्वास ना असा रे, असा रे. मयूर या गडबडीत असं माझ्या डोळ्यात. हा होय या लॅडीचा टी-शर्ट आणि गावात पहिली. हा सॉरी मुलं मारे त्यानं म्हणे याचं काकी. हो काकी काकी. माशे येत हा कसं डोनेशन. ओ हा देतो होय आशीर्वाद असले अरे आम्ही 100 जायचं 500 दिले 2000 मागवा ना रे चे फक्त 500च मिळाले 2000 मागून आणले. ओ काकी तू ओ मावशी मावशा. दीदी हा हा अगे काय ना ते डोनेशन आले मग आम्ही नरकासुराचे बोवाळ सॉरी सॉरी त्रास सॉरी बोवाळ म्हणा का ओके आणि ना कोण ना अशी ओके पाचशे मारतो त्यांना ओके थँक्यू असे मग बरे दिसतात असे लोक बी असले 500 देताना अंकल अंकल किती सांगपाच असले हा भाडकार दिसत 1000 2000 ते नरकासूर डोनेशन लागून डोनेशन होय कितले दुखा जाय तिथले दिपा जातात त्याच्याने 2000 घालता चल 2000 गेलं 2000 माहिती 3000 हाते ओके बरं झालं तुमचे प्रोग्राम नाही मिळत 3000 मिळून अंकल 5000 येईल नरकासूर डोनेशन डोनेशन. Oh no! Yes. येस What? yes we are donation Oh no! What? We are donation. You'll have come for donation? Yes. What kind of donation? Narkasur donation. fashion show donation Fashion show. Oh, okay. दीपा किती म्हणतात Take. we take donation Do I have to pay for this? Yes. Oh no! कोंकणी कोकणी येता रे मका पुढे. अरे कोंकणी कडे इंग्लिश Thank you. क्लास सो आम्ही टोकन अमाऊंट दिपायला टोकन अमाऊंट Oh, येस okay. माशेराव ऍक्च्युली नो आमका इंग्लिश कळटा आय एम हार्वर्ड युनिव्हर्सिटी ग्रॅज्युएट हार्वर्ड येस हा तुम्ही काय शिकला हार्वर्ड लोकल आय रिस्पेक्ट लोकल हे आम्ही टोकन अमाऊंट दिला No, just a second. तुझ्याकडे किती असं आणि जाय ओके नो प्रॉब्लेम जस्ट अ सेकंड नो हा हांव इतल्या कमी पयशांक काम करपाना. Sorry. अरे एटीएम आमचे पैसे उरला आणि पैसे दिवपाचे आसा आमी तुका दिस इज व्हेरी बिग इव्हेंट Okay. किती आसा न्हू एक म्हाका न्हू तुमचो नंबर लागतलो नंबर मोबाईल Contact number कित्याक जाय तुम्ही तर हांगासर. आमच्या प्रोग्राम तुका इन्व्हाइट करूंक जाय. तू केन्ना आसा तो. सारखे येस 897542. नाव Krishika Manan. स्पेलिंग no But you said you're from Howard, right? I was just checking. मिस्टर पळेताला माझ्या कळटा असो ना फुका ना सो
एक म्हाका न्हू असं हांव हांगा येयल्लो तुमकां मेळटा ताका लागून एक प्रूफ जाय आसलो सो मातशे फोटो काडल्यार प्रॉब्लम आसा हा एक फोटो काढ थँक्यू अरे आमचे नरकासुराचे पैसे गेले मरे किती बारीक पैसे घेऊन बसता रे बारीक 4,000 गेले अरे कितले व्हडले घर आसा अरे सपोज हांव त्या चेडवाको लग्न जालो जाल्यार हे आखी प्रॉपर्टी म्हजी मरे आणि मागीर तू 500 रुपये किती 500 करोड दितलो तू 500 टेन्शन करोड, आता 100 रुपये दिना मला अरे आता केन्ना व्हडले चित रे तूच अडले चीज माझी म्हाका 500 रुपये जाय हा 500 करोड दितलो 1 रुपया म्हणून दिवपा तू टेन्शन घेना का कळे बाबा आखी एक स्पेशल रूम तुका दवरतलो इथून काका डोनेशन काका कशा डोनेशन नरकासूर बरोबर घातलंय शुअर ना ओढलो गेला मागीर तो तेका पैसे बीन जाता आमी डाक्टर करलो इतलो दादा म्हटलं हिंदी उलयता कोंकणी उलयता आम्ही म्हणजे नॉर्मल करतात काका बरंच सारखं दिसतात टकाटक बरोबर बाबा आमच्या वाड्यात नंबर 1 जावपाचो प्रॉमिस किती न्हू मातशे डोनेशन जाय आसलें मातशे एक 500 ना 1000 कितें नरकासुराक तोंड कसलें आसतलें वाघाचे काय शिवाचे शिवाचे व्हेरी गुड अशें हा वर्सां कितली तुका म्हाका ना नो 9 वर्सां तूं जर नरकासूर करपाक लागलो 18 वर्सां तूं विचार सांगता तुझे 9 वर्सां आसून तूं नरकासूर करपाक लागलो जाल्यार 18 वर्सां तूं रावण करतलो माझ्या बापायन म्हाका 7 रुपया दिल्ले 10 रुपये करपाक हां हां 7 रुपयान 10 रुपये केले पळय ते 500 रुपये मागता काका 7 रुपयाला अशें कर हा बेस्ट हे पॅन्टी हा. 500 रुपये म्हणटा म्हणून हांव तुमकां सांगता हे पॅन्टी फूल पॅन्टी आसता हो, हो, हो. पळय ते कट करता आणि तेची मग शिलाय घालून हे हांव पॅन्टी तयार करता शी सॉलिड काका 500 रुपये मागपाक हय, लागले सर. नरकासूर जावपाक जाय ते डावटूच ना कितले काका एक 500,000 घालता व्हडलो करतलो नरकासूर तुमी काय लिमिटेड लिमिटेड व्हडलो करनाका ओढलो ना व्हडलो करनाका ना. कित्याक व्हडलो लोकांक त्रास जाता भायरे लागता बाहेर बीन लागता 500 घालता कितें म्हणटा हे 500 घालता नरकासूर करता कित्याक नरकासूर बरो जावपाक हेचे डावटूच ना नाव धरा वाड्याचें नाव धरा काका थँक्यू काका खूप बरे बरें खयच्या नाही ले एवढं तुका मागलं तर पैसे ना बरे तुझ्याकडे आणि म्हाका पॅन्टी वाचून बरे माझी पॅन्ट गेला पॅन्टी घालता काका बरें आशीर्वाद दौरत आमचे पण डोनेशन जाय तेन्ना ये ना शुअर आणि खंयच वचपानात आम्ही ना डायरेक्ट येवपाक तुमचं परमिशन कोणाच ना डोनेशन घेवपाक बरं हा गेले एकदा ते गेले कितें डोनेशन बाबा बरें जालें 500 रुपये दिले ते अशेंच भुरगे डोनेशन येवपाक जाय सगळ्याच भुरग्यांनी जर म्हाका ते 5 रुपये जर दिले न्हू हांव आनी एक टेरस घालतलो वा कसले तू म्हाका सांग बरं मेळटले बरे मेळटले अंकल हॅलो किती अंकल नरकासुराचे डोनेशन हाय हाय नरकासूर ते आम्ही नरकासूर करतात ना दिवाळे तसं कितले दिवपाचे तुमका जाय तितले हो पण ओळखीच मारो होय तो हिरो आमची नरकासूर मी नाही नरकासूर कितले दिवपा रे तुमचे खुशीन कितले जातात ते कितले 500 रुपया ओह नो तुम्ही हा इलेश मारा 500 रुपये द्यायचे हो मास्टर हो दिले का कुठे तुम्ही करून देणार का थँक्यू अंकल थँक्यू ओके दिस बरं
डोनेशन अरे डोनेशन खंयचे हांव सांगा कामां आनी तुमकां डोनेशन खंयचे दितलो बारीक चला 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 तुला सकाळी कोणाचं रान पडले रे आहे मरे हांव उठलो ब्रश मजेच पळयल्ले तुझे तोंड तेका लागून दीस आख्खो पातकी गेलो पातकी मरे तू ना रे तसे काय असना आणि माझे पैसे दे आता अरे माझे पॉकेट मध्ये दिया अरे. मम्मा तापेतली ओय दिता रे बाबा दिया अंग पळे मेळ्यार कितें दिया मरे दीदी ओ काकी दीदी दीदी हा ते काय नाही मासे ते नरकासुराचे डोनेशन लागून येयल्ले डोनेशन डोनेशन आता कोण ना काय ना मासे कितले दिले जातात कितले दिवपाचे हा 1000 होय इतले होय 1000 इतले डोनेशन रे आता सध्या कोण ना डोनेशन दिवपाक मागीर यो मरे सांजचो बी यो. सांगचे हय, हय. बरें बरें The next day. आणि भविष मध्ये कसं असं रे अरे बरा असं आता खाऊ तुला तू खरें टाकून डोनेशन नाही दिना मरे तुला यो तुमका येऊन दिता यो कोण रे कोणचे डोनेशन दितलो तुका डोनेशन काय मरे हो दितलो येतो सांगा मरे तो एडा सो तिची वळखी होय तू हे आणि तो चल चल दितलो तर पळय डोनेशन नरकासूर कोण करता रे आम्ही करता आम्ही करता म्हणजे मला तू रे होय शेडा हे किती रे सोडून काय म्हणजे 500 काय अरे बाबा गिरायक एकदम कमी असा काय मिस्टर 500 समजतो मारू फोन मारू का या बरोबर तू माझी पहिला बरं बेस बरं तू गाणी तिथं डोनेशन काय डोनेशन काढ रे कसले रे डोनेशन काढ कितले दिवपाचे 500 दे 500 500 कित्याक रे 500 अरे आमच्या फोन मारू हा अमरेशात चढ रे तू घे घे आणि जर डोनेशन हो आणि डोनेशन निकाल रे डोनेशन हाँ नहीं है डोनेशन तो मालूम है किसका बेटा हूँ मैं इसका बेटा अमरेश का बेटा हूँ लो बाबा यार है आणि डोनेशन बरे यो मेळ्यार बरें जाता सारकें कास्ता अकी डोनेशन नरकासूर आहे अमरेशानच वाडा मरे हो झाडा दिता हो तुझी वळखीचे 500 रुपया दिवाळी का आमगे हा बरे तू बी या हाँ चल बरे भावेश विता मरा ओके थँक्यू रे चल बाय अरे आणि मासे ना ना मूवी पहिला मका विता बाय आणि तुका पैसेवर मध्ये थोडे नका दिवाळी एन्जॉय करतो हे? थँक्यू कास्ता म्हणजे पैसेही घे ना तो या आता कितली झाली आमची अरे बापूय बरो पैसेकार दिसता चल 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 टाकूया ओके ओके ठीक है बाद में बात करते हो गोल्ड मध्ये ते आम्ही मासे ते होय नरकासूर डोनेशन आहे नरकासूर डोनेशन व्हेरी गुड आणि खंय गेला तुम्ही नरकासूर काय केला होय खंय म्हटलं खंय गेला घरा साईडीन घरा सायडीन म्हटलं घर खंय तुझें नंतर लेफ्ट घेऊन म्हणजे घर असं होय
ते डोनेशन लागून आहे सर. अरे बाबा तुम्ही दिता डोनेशन हय, donation लहान दिया. असताना तुमच्या भाशेन डोनेशन मागून भोवतालो हो होय पूण आतां तूं म्हाका नरकासूर पळोवन खूब टायम जालो तेन्ना म्हाका नरकासूर पळोवपाक जाय केला तुमी नरकासूर रेडी रेडी केला बाबा ओके म्हाका नरकासूर पळोवंक मेळटलो हय आणि का चल या हां या ओके चलो चलो या मरे चल या गाडयेन बसलो नरकासूर पळोवया पळोवपा जाय हां गाडयेन बस या पळोवपा हांव जाणा खंय आपलं जाणा ऐथिंग मुखार हां पावले मुखार सर नरकासूर असं म्हणजे सर माझं नरकासूर आहे हो बाय झाले पळेलो ना डोनेशन झाले ना या नरकासूर पळोवया मरे पयलीं होय पळय ते वळखीचें समोर घर होय फेमस देवाचें घर न्हू रे ना ए देवाबाई देवाबाई येस आशिष बाय झाले नु देवाला घर दिसता का डावट पडटा वळखीचें समोर रे डोनेशन देऊन झाले ना राव मासा दिला तो बरो केला आपण देवाबाई अरे आशिष बाप नरकासुराच्या तयारी अरे नो प्रॉब्लेम अरे बाय ब्रदर हाऊ आर यू पण तू VIP कसं दिसता मालो ना ब्रदर मरे कितले बोरेस लो कितले देपान येवन येसडे किती झालं रे नरकासूर पोवपाक येयलो तुजो भुरगो मेळ्ळो म्हाका थंय ना असं डोनेशन नाका राव तुजो भुरगो मेळ्ळो म्हाका आनी तुका हें केला नरकासूर केला म्हणून डोनेशन आतां खूब तेंप जालें हांवें पळोवंक ना नरकासूर म्हटलें येवया नरकासूर पळोवपाक तूं केलो भुरगो भुरगो तू माझे भुरग्याक पळोवना अजून तो बिल्ला गेला मरे कामाक ती सांगता रे हो म्हणपाक लागलो म्हाका नरकासूर केला डोनेशन जाय आतां म्हटलें म्हाका डोनेशन दिता तुमकां हांव तुमकां पूण म्हाका नरकासूर पळोवंक जाय मागीर हो दाखयलो तेणें बाबा होच नरकासूर दाखयलो म्हाका तेणें कोणाक तुजो रे हो नरकासूर आमचो न्हू तो आमचो तू कोण रे बाबा तू खंयचे वाड्या वयलो पयर येयलो पळय नरकासूर तू पयशे घेता मरे डोनेशन मागून लोकांचे नरकासूर दाखव एका सोडू नका एका बी धर दोगांक धरा डोनेशन दिला नाका डोनेशन सगळी हाडा मोडली एक हाड देखून दवरून तेणे वाईट लोक आहात ह्या संवसारात वाईट हा दुखता बाबू हा दुखता हॉस्पिटल हा सब कोई है हॉस्पिटल है हाय गायज हाय थँक्यू सो मच तुमकां सगळ्यांक थँक्यू म्हणटा हांव जस्ट बिकॉज तुमी एंड पर्यंत व्हिडिओ पळयलेलो आसा म्हणून जर तुमकां हो व्हिडिओ लायक जालेलो आसा जाल्यार प्लीज लायक करा शेअर करा सबस्क्राईब करा कमेंट करा आणि बेल आयकनाक प्रेस करूंक विसर नाका ओके हो जो आम्ही व्हिडिओ काढला इट इज ओनली फॉर एंटरटेनिंग पर्पज ही जी आमची टीम आसा वी मेक फनी व्हिडिओज टू एंटरटेन पीपल अँड टू एज्युकेट पीपल हे जे भुरग्यांनी आज जे कितें केलां इट इज नॉट अ बॅड थिंग इट इज नॉट अ क्रायम तेंच्यांनी जे कितें केलां ते तेंचे पासून मस्तीपणान केलां आमी ल्हानपणान केलां पूण एक तुमकां बरी मॅसेज दिवपाक सोदता लोकांक की भुरग्यांनो तुमी खंय नरकासूर करतात तेन्ना तुमी अशें चिटींग करनाकात तुमी खरोच जर केला नरकासूर जाल्यार टेक डोनेशन कितें आसा कोण फुलना पाकळी कितें कितें आसा तें तितून करा कित्याक तुमी आतां ल्हानपणान तुमी आतां हें जें करतले अशें चिटींग करतले मातशें तुमकां मागीर पयशांची रूच लागतली फुडें मागीर तुमी आनी कितें स्कॅम हें तें मागीर वायट मार्गान पावतले सो स्वताचें नांव पिड्यार करतले आवय बापायचें नांव पिड्यार करतले तशें जावंक जायना तुमी बरें शिकात आनी बरें रिस्पेक्टेड बरें सिटीजन बरें वागात आनी बरें मनीस जायात देवा बाय नरकासूर हो
फेस्टिवल करप पण लोकां कडसून जबरदस्तीन पयशे मागप ना, करप आनी दवरप नरकासूर आनी हेजेर वरसून तुमी कितें वायट मार्गार वचपाचें न्हू. आमकां एन्जॉय मेळटा म्हणून चड एन्जॉय करप न्हू, जाता तितलें लिमिटेड रावप, दुसऱ्यांक त्रास करप न्हू, हीच म्हाजी विनंती हात जोडून सगळ्यां कडेन नरकासूर करता नारळ सगळ्यांक सांगता तुमी तुमच्या लिमिटेड राव, इतलेंच सांगता आनी हॅपी दिवाळी म्हणटा. हॅपी दिवाळी आंटी, हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी उदक देखो. हॅपी दिवाळी बेटा, हॅपी दिवाळी.